नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता आपण आहोत मिसिंग लिंक प्रोजेक्ट एक्सप्रेस हायवेचा. मध्यंतर याच्या अगोदरचा व्हिडिओ आपण केला होता. आता हे PC210 आहे. आपण पहिल्यापेक्षा जास्त आतमध्ये आलो. त्यामुळे ते काय आता जस्ट ब्लास्टिंग केलं आहे. बस होतं सगळं धुकं फॉग सगळं आलेलं आहे त्यामुळे. आणि कॅमेऱ्यावर सगळं धुकं साठलं आहे. आता जस्ट ब्लास्टिंग झालं आहे सकाळ सकाळी. सर्व फॉगवर साठलेलं आहे. कॅमेरा क्लिअरिटी एवढी प्रॉपरली आलेली नाही. पाहू शकता काम झालेलं आहे आपल्या प्रोग्राममध्ये. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे मिसिंग लिंक प्रोजेक्ट आहे. हे LNT PC210ची कार आहे. आता हा ब्लू कलरमध्ये आहे. हा गोविंद ऑपरेटर आहे आणि हा आहे त्याच्या शेजारी आहे. ते 3 आमचे कलिग्ज आहेत, आमची टीम. ते काम झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे रेड कलरचा जो मुलगा आहे अभिजित म्हणून, त्याच्या हातावरती पाहून तुम्ही घाम किती आहे. म्हणजे एवढं दमट हवामान आहे तर ना अक्षरशः श्वास घ्यायला त्रास होतो खूप. म्हणजे अक्षरशः घामाचा धार लावला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता आपण पाहू शकता आपलं आता काम झालं आहे. आता LNT कोमात्सू PC210चं. आता आपण परत चाललो आहे. तर हे आतमध्ये एवढी दमट हवा आहे ना की अक्षरशः कामाच्या धार लागतात. आता आम्ही कामून गाडीतून बसलो, AC लावलं आहे, तेव्हा कुठं जरा रिलीफ मिळाली. तर ऑक्सिजनचं पण थोडंसं कमतरता आहे आतमध्ये आणि काम करताना पण त्रास होतो, श्वास गुदमरल्यासारखं होतं. कारण आता त्यांची शिफ्ट बदलली त्यामुळे लेबर लोक कोणी दिसणार नाही तुम्हाला. आता दुसऱ्या शिफ्टचे लोक येणार थोड्या वेळात. आपण पाहू शकता सगळं आतमध्ये असं आहे.